आज सकाळीच भाई बांधकर यांच्या पुणेरी पहाट या संकल्पनेतून साकार झालेला हा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय दर्जेदार आणि अतिशय चांगला झाला. विद्याविकास मंडळाचा हे सांस्कृतिक भवन बांधून बरीच वर्ष झाली. आम्हाला आवाजाचाच मोठा प्रश्न पडलेला होता आणि ह्या आवाजामुळे अनेक कार्यक्रम आम्हाला घेता येत नव्हते. पण ह्या आवाजावर सुद्धा मात करून त्यांनी अतिशय साऊंड सर्व्हिस, रंगा पाटणकर असेल, त्यांची सगळी टीम असेल, भाई बनकरांची असेल, चारू समण असेल, आम्हालासुद्धा हे हवं आहे की या ठिकाणी चांगली दर्जेदार नाटकं, संगीत कार्यक्रम व्हावेत आणि त्यासाठी आवाज हा महत्त्वाचा आहे. आणि आवाज साऊंड सिस्टीम जर चांगली असेल तर चांगले कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतील. त्यांना लागेल ती मदत आमची संस्था करायला तयार आहे. हा साऊंड इफेक्ट चांगला झाला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. आजच्या कार्यक्रमातले सगळे कलाकारांनी अतिशय, त्यांनी विशेष म्हणजे त्यांनी स्थानिक कलाकार घेतले आणि अतिशय चांगला कार्यक्रम झाला. सगळ्यांची चांगली साथ झाली आणि भाई बांधकरांना विशेष म्हणजे त्यांचा काल वाढदिवस होता. खरं म्हणजे काल त्यांना शुभेच्छा द्यायच्या ते आजही सगळ्यांच्या वतीने त्यांनी दिल्याच आहेत. पण आम्ही आमच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम त्यांच्या डोक्यात जे आहेत ते पूर्ण करण्यासाठी जे जे त्यांना सहकार्य लागेल ते आम्ही द्यायला तयार आहोत. धन्यवाद. आजचा दिवाळीनिमित्त पुणेरी पहाट कार्यक्रम हा इथे देवगडमध्ये सुंदररित्या सादर करण्यात आला. याचे मुख्य म्हणून डॉक्टर भाई बांधकर तसेच आपले श्री चारू सोमण, श्री संजय धुरी आणि सर्व वाद्यवृंद कलाकार यांचे विशेष आभार इथे व्यक्त करण्यात यावेत. खरं म्हणजे देवगड तालुक्याला सांस्कृतिक, नाट्य, गायन, वक्तृत्व अशी परंपरा आहे. गेली कित्येक वर्ष हे थोडं मागे पडत चाललं होतं. ते ह्या निमित्ताने परत बांधकर साहेबांनी परत सुरू करून हा जो प्रयत्न केला आहे त्यासाठी मी विशेष त्यांचे आभार मानेन आणि असे सुंदर कार्यक्रम पुढे असे देवगडवासियांना पाहायला मिळतील अशी अपेक्षा करून मी येथे थांबतो. धन्यवाद. नमस्कार. ह्या आनंद सोहळ्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं तर हा कार्यक्रम निश्चितच आगामी काळात देवगडची एक वेगळी ओळख निर्माण करेल यात काही शंका नाही. कारण गेली 35 वर्ष आमचे मार्गदर्शक मित्र भाई बांधकर सर ज्या पद्धतीने पुण्यामध्ये कार्यक्रम होतात तेवढ्याच दर्जाचा किंबहुना त्यापेक्षाही जास्त दर्जाचा कार्यक्रम इथे देवगडमध्ये सादर केला, तो पाहण्याची संधी त्यांच्यामुळे आम्हाला उपलब्ध झाली. खरं तर मनापासून मी त्यांचे आभार मानतो आणि आमच्या या स्थानिक कलाकारांचंही कौतुक करावं तेवढं कमी आहे. पुणे मुंबईमध्ये जे स्किल असतं त्यापेक्षाही किंबहुना जास्त स्किल आपल्याला इथं पाहायला मिळालं. कार्यक्रमाचं रूपरेषा किंवा संपूर्ण कार्यक्रमाचा जो पूर्ण ठेवा होता तो निश्चितच अगदी कालमर्यादेत त्यांनी संपूर्ण हे सगळं बांधून ठेवलं होतं आणि प्रेक्षकांना अगदी मंत्रमुग्ध करणारा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर एवढंच सांगेन, या भागाचे लोकप्रतिनिधी सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब ज्या पद्धतीने देवगडला एका उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतायत, तर तुमच्यासारख्या ह्या असंख्य लोकांनी एकत्र येऊन आपण देवगडचं नाव महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या अगदी कानाकोपऱ्यात नेऊया ही आशा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आणि उत्तम पद्धतीचा झालेला आहे. अशी पहाट दरवर्षी कार्यक्रम होतात. कित्येक वर्षी मी पाहिलेलं आहे की अशी पहाट उघडलीच नव्हती. अशी आज ही दिवाळीच्या निमित्ताने पहिलीच पुणेरी पहाट अशी कार्यक्रमाची आणि नृत्याची आणि गाण्यांची भरभराट अशी लाट आपल्या देवगडमध्ये सुरू होत आहे. ह्याला आता पाहून आनंद होत आहे. असा आनंद कायम राहावं, देवगडीत राहावं आणि आमच्या देवगडच्या कलाकारांना अधिक संधी मिळून अधिक आपलं देवगडचं नाव, जामसंडाचं नाव रोशन करावं, ते पुढे जावं एवढं मी बोलून आता सर्व कार्यक्रमातल्या संयोजकांना, आयोजकांना आणि कलाकारांना माझा धन्यवाद, शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. आज मी देवगडला आहे आणि मला आज पहाटेचा कार्यक्रम देवगडला ऐकायला मिळतो याचा मला खूप आनंद झाला. माझ्या देवगडमध्ये मी जेव्हा 30 वर्षापूर्वी होतो तेव्हा कुठलेच कार्यक्रम होत नसत आणि आज 30 वर्षानंतर मी जेव्हा इथे देवगडला आहे तेव्हा चकाचक ऑडिटोरियम आहे, चांगलं स्टेज केलेलं आहे, लाईट्स आहेत, साऊंड्स आहेत आणि चांगले वादक, गायक सगळं उत्तम आहे आणि माझ्या देवगडला दिवाळीचा कार्यक्रम पहाटे होतोय आणि त्याला पहाटे भरपूर लोक आलेले आहेत ह्याचा मला खूप आनंद झाला. आणि मी सकाळी आलो आणि बघितलं हा कार्यक्रम काय त्याचं हे मी चुकवलं असतं तर मला नंतर वाईट वाटत राहिलं असतं असं वाटतंय मला. तर मी भाई बांधकर साहेबांना जास्ती आणि इथल्या या संबंधातल्या लोकांना मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी हा कार्यक्रम इथे सुरू केला आणि हा असाच सुरू राहू देत आणि वेगळे आर्टिस्ट आणि इथले सगळे आर्टिस्ट याच्यात हळूहळू येतील. देवगडमध्ये पहिल्यांदाच हा पुणेरी पहाट हा पहाटेचा कार्यक्रम घेऊन डॉक्टर भाई बांधकर याने एक नवीन पायंडा पाडलेला आहे. दिवाळीच्या या दिवसात सर्वांना आनंद देणारा असा हा कार्यक्रम होता. या ठिकाणी स्थानिक कलाकारांना यांनी प्राधान्य देऊन एक चांगला कार्यक्रम त्यांना व्यासपीठ दिलेलं आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडलेला आहे. आज या ठिकाणी खूप आनंद आला ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेताना. आमचे मित्र चारू सोमण, संजय धुरी यांनी अत्यंत मेहनत घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. स्थानिक कलाकार हे चांगल्या प्रकारे गायन करून सगळ्यांचं एक छानपैकी वातावरण निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक कार्यक्रम होत होते परंतु साऊंड सिस्टीममुळे तो जरा कार्यक्रम बघताना मजा यायची नाही. आज या ठिकाणी डॉक्टर भाई बांधकर यांनी या सांस्कृतिक भवनाचं साऊंड सिस्टीममध्ये बदल करून आज आम्ही अगदी सुमधुर संगीत अगदी शेवटपर्यंत आम्हाला ऐकायला मिळालं. यासाठी भाई बांधकर यांना खरोखरच धन्यवाद द्यावेसे वाटतात. काल भाई बांधकर यांचा वाढदिवस झालेला आहे. आमच्या शिवप्रसाद पेडणेकर मित्रमंडळ देवगड यांच्यातर्फे भाई बांधकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे आयोजित केल्याबद्दल त्यांचाही आभार. धन्यवाद. आज देवगडमध्ये एक नवीन उपक्रम आणि पायंडा पाडला आहे. डॉक्टर भाई बांधकर यांच्या संकल्पनेतून त्यांनी जी कल्पना मांडली ती खरोखरच थोडीशी अवघड होती, पण एक स्थानिक इथला नागरिक म्हणून त्यांना सपोर्ट करणं, त्यांना मदत करणं माझं कर्तव्य होतं. ते आपण केलं. एकच खंत फक्त मनात राहिली ते म्हणजे माननीय आमदार नितेशजी राणे यांनी या कार्यक्रमासाठी 3 ठिकाणावरनं बसेस सोडायची व्यवस्था केली होती. तेवढी एक उणीव राहिली. त्या जर आल्या असत्या, बसेस इकडे आल्या असत्या, गाड्या आल्या असत्या तर आणखी मोठा प्रेक्षक वर्ग याला लाभला असता. पण ही उणीव पुढच्या वेळेला दूर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आलेल्या प्रेक्षक वर्गाचे आभार आणि ह्याच्यानंतरची पहाट हे आणखी उत्स्फूर्त, आणखी उत्फुल्ल होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. नमस्कार. खरं तर काय बोलावं
हा एक प्रश्नच पडतो, कारण आज देवगडमधला हा पहिला कार्यक्रम. पुण्यामध्ये अनेक कार्यक्रम गाजवताना काही वाटत नव्हतं, कारण तो सराव झाला होता. पण देवगडमध्ये करताना फार साशंक होतो, कारण पहिल्याच दिवशी ज्या दिवशी मी हा हॉल सिलेक्ट केला त्या दिवशी असं समजलं की या हॉलला एकॉस्टिक नाही आहे आणि त्यामुळे बरेच कार्यक्रम इथे बंद पडलेत. खरं तर हे चॅलेंज होतं मला की या अशा ठिकाणी जर कार्यक्रम सक्सेस केला तर तो खरा कार्यक्रम. बाकीच्या ठिकाणी होतातच, पण या कार्यक्रमासाठी बऱ्याच जणांनी मला साथ दिली आणि सोबत केली, म्हणून मला हा कार्यक्रम यशस्वी झाला. सगळ्यात पहिल्यांदा मी अजित गोगटेंचे आभार मानतो, कारण काय त्यांनी हॉल घेतानाच मला सांगितलं की भाई हा हॉलला जरा रूप आणायचं आहे आणि आवाजाला एक लय आणायची आहे, तर ते काम तुम्ही करू शकता. आणि त्यांनी त्याच्यावर माझ्यावर विश्वास दाखवला, तेव्हा त्यांचे आभार. आमदार नितेश राणेंनी या कार्यक्रमासाठी 3 बसेस सोडल्या. आचऱ्याहून बस सोडली, शिरगावहून बस सोडली आणि विजयदुर्गहून बस सोडले. ह्या बसेस सोडल्या आणि त्यामुळे प्रेक्षक येऊ शकले. हा त्यातला महत्त्वाचा पॉईंट. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज जे हे सगळं जे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे मित्र आणि मीडिया प्रतिनिधी महत्त्वाचं काम करतात, ते म्हणजे आमचे साईनाथ गावकर सर. कोकणशाहीच्या माध्यमातून यांनी नुसताच देवगडमधल्या प्रेक्षकांपर्यंत नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात हा कार्यक्रम पोचवायचा विडा उचलला आहे आणि त्याप्रमाणे त्या 2-3 दिवसात ते पोचवणार. काय होतं की डिजिटल मीडिया जर पॉवरफुल असेल ना तर घराघरात जाता येतं आणि ते मात्र काम आमच्या साईनाथने केलेलं आहे. माझ्या सर्व कलाकारांनी मला साथ दिली. मेन म्हणजे संयोजक आमचे जे चारुदत्त सोमन यांना ज्या दिवशी मी संकल्पना सांगितली त्या दिवशी त्यांनी उचलून धरली आणि म्हणाले भाई हा कार्यक्रम करायचा. पण हा कार्यक्रम करायचा तेव्हा मी त्यांना एक अट घातली की म्हटलं हा कार्यक्रम कुठलाही राजकीय पक्षाच्या बॅनरखाली नाही करायचा. हा सर्वपक्षीय कार्यक्रम असला पाहिजे, सर्व पक्षाच्या लोकांना बोलवता आलं पाहिजे. हा त्यातला महत्त्व, कारण कलाकार हा सर्वपक्षीय असतो. हा त्यातला मुद्दा ठरवून आम्ही त्या पद्धतीने गेला. सगळ्या नगरसेवकांना आम्ही आमंत्रण दिलं आणि त्याप्रमाणे बोलवलं. त्याचप्रमाणे आणखी एक ठरवलं होतं की त्याच्यात बॅनर्स कुठली बॅनरबाजी करायची नव्हती, की कुठलेही बॅनर्स न लावता आयोजक प्रायोजक न लावता आम्ही त्याप्रमाणे करायचं असं ठरवलं होतं. माझ्या सर्व कलाकारांनी जो प्रतिसाद दिला, वेगवेगळ्या ठिकाणचे निवडताना 8 दिवस आम्हाला लागले की वेगवेगळे कलाकार निवडले आणि त्यातून त्यांची कला सादर करण्याची त्यांना प्रेझेंटेशन सांगितलं, कसं प्रेझेंटेशन करायचं हे शिकवलं आणि त्याप्रमाणे ते करून घेतलं. एकॉस्टिक करताना हा हॉल एकॉस्टिक करताना जवळजवळ 8 दिवस आम्हाला मेहनत घ्यावी लागली आणि ती मेहनत इतकी महत्त्वाची होती की त्याचे पडदे बदलणं, पडदे लावणं, खिडक्या उघडणं, ह्या सगळ्या गोष्टी करून त्याचे स्पीकर्स ॲडजस्टमेंट. मला विशेष महत्त्व त्यांना देईन मी की विजय सडेकर आणि त्यांच्या टीमने अतोनात मेहनत केली. अवधूत सडेकर यांनी खरोखरच मेहनत घेतली आणि ह्या साऊंड क्लिअर करण्यामध्ये त्यांनी वाटा उचलला. त्याचप्रमाणे आमचे निवेदक संजय धुरी यांनी मोलाचा भाग उचलला की त्यांनी सगळं सांभाळता स्वतः निवेदन केलं आणि त्याप्रमाणे चांगलं केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखी महत्त्वाचं मोलाचं मला सहकार्य मिळतं आणि नेहमीच मिळतं ते म्हणजे आमच्या पत्रकार बंधूंचं. आज उपस्थित जे दयानंद मांगले, श्रीकृष्ण रानडे, त्यानंतर गणेश आचरेकर, संतोष कुलकर्णी या मंडळींनी येऊन इथे प्रतिसाद दिला. पण त्याबरोबरच हेमंत कुलकर्णी त्याबरोबर सूरज कोयंडे, प्रशांत वाडेकर या मंडळींनीही वेगवेगळ्या पेपरला, त्याचप्रमाणे अयोध्या प्रसाद गावकर हे जे अध्यक्ष आहेत त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. मला खात्री आहे की यापुढे कार्यक्रम चांगले होतील. मी लवकरच मराठी नाट्य परिषदेची घोषणा केली आहे की मराठी नाट्य परिषदेची शाखा इथे होणार. त्या संदर्भात मी भाऊसाहेब भोईर जे मराठी शाखाचे कमिटी मेंबर आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी एका शब्दात त्यांनी मला सांगितलं की शाखा सुरू होईल, तुम्ही प्रयत्न करा, सुरू ठेवा. लवकरच देवगडमध्ये मराठी नाट्य परिषदेची शाखा सुरू होईल. मला खात्री आहे तुमचा सगळ्यांचा त्यामध्ये सहभाग असेल आणि मला मदत कराल. त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.